नमस्कार, मी रोहिणी पाटील रोहिणीज क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत करत आहे। आज आपण शिकणार आहोत एक नवीन डिझाईनचं महिरप तयार करणे। ते तुम्ही महिरप किंवा तोरण म्हणून वापरू शकता किंवा त्याची फुलांची वेगवेगळी अरेंजमेंट कशी करायची ते पण दाखवणार आहे। त्यासाठी आपल्याला लागणारा सामान आहे एक 6 mm चे मोती घेतलेले आहेत, 5 mm चे रेड कलरचे मोती घेतलेले आहेत। सुईमध्ये मी वायर किंवा तंगूस म्हणा ओवून घेतलेली आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला षटकोन बनवायचा आहे म्हणून 6 लाल कलरचे मोती टाकून आपण राऊंड बनवून घेतलेला आहे। पुढच्या मण्यातून सुई काढून घ्या आणि आता 2 पांढरे, एक लाल आणि परत 2 पांढरे आणि रेड कलरच्या अपोजिट मणीतून सुई काढून पुढच्या एका रेड कलरच्या मणीतून सुई काढायची। हा षटकोनचा बेस आहे। परत 2 पांढरे, एक लाल आणि एक पांढरा घ्यायचा आहे आणि पांढरा, लाल आणि लाल अशा 3 मोत्यातून सुई काढायची। अशा पद्धतीने आपल्याला हा षटकोन पूर्ण करायचा आहे। मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि काही शंका असेल किंवा व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये पण कमेंट करा। या अशा पद्धतीने हा षटकोन तयार होतो। शेवटी आता एक पांढरा, 2 लाल आणि एक पांढऱ्यामधून काढायचा जॉईन करायच्या वेळेला आणि इथे आपल्याला एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे। हा आपला षटकोनचा बेस तयार झालाय। पुढच्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घ्या। आता 2 पांढरे घ्या आणि आता 4 लाल कलरचे मोती घ्या आणि लाल कलरच्या खालच्या मोत्यातून अपोजिट साइडने सुई काढून घ्या। तिथे 4चा चौकोन तयार होऊन जाईल रेड कलरचा। आता परत 2 पांढरे मोती घ्या आणि अपोजिट साइडने सुई काढून घ्या। हे अशा पद्धतीचं हे फूल तयार होऊन जाईल। वायर पुढच्या मण्यातून काढून 2-3 गाठी मारून घ्या। परत वायर दुसऱ्या मण्यातून काढून परत गाठ मारून घ्या। या पद्धतीने हे फूल तयार होते। अशी फुलं मी तयार करून घेतलेली आहेत। त्याची मांडणी बघा। या पद्धतीने तुम्ही ही फुलं अरेंज करू शकता। तर महिरपची डिझाईन करण्यासाठी मी हे जॉईंट केलेली आहेत फुलं। ही दोन्ही पद्धतीने मांडता येतात। ते कशी करायची ते दाखवते। तर या फुलाच्या रेड कलरच्या मण्याच्या बाजूला सुई घेऊन या। एक रेड कलरचा मोती आणि परत दुसरं फूल आणि परत एक रेड कलरचा मोती, असा 2 फुलांच्या मध्ये 4च्या स्क्वेअरने सगळी फुलं जोडून घ्या आणि मग त्याची चैन तयार होईल। 2 पद्धतीने तुम्ही मांडू शकता। धन्यवाद मैत्रिणींनो।